नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम हॉल या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, एसपीपीयू शी रिलेटेड काही महत्त्वाच्या न्यूज आहेत आपल्याकडे, ज्यामध्ये परीक्षा ऑफिशियली कधीपासून स्टार्ट होऊ शकते, परीक्षेचा अर्ज जर तुम्ही भरला नसेल तर कधीपर्यंत तुम्हाला शेवटची मुदत देण्यात आलेली आहे, किती टक्के विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये परीक्षा अर्ज भरलेला नाहीये, शुल्कावर जे विद्यार्थी संघटना आहेत ते काय म्हणलेले आहेत आणि परीक्षेचा मोड आणि पॅटर्न काय असेल, सर्व काही आपण पॉइंट टू पॉइंट डिस्कस करणार आहोत। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण बरेच विद्यार्थी तुम्ही डेटा पाहू शकता चॅनलवर आलेले आहेत पण त्यांनी सबस्क्राईब केलं नाही, तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, त्यावेळेस तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील। सो लेट्स बिगिन। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण परीक्षेचा पॅटर्न आणि मोड बद्दल पाहू। तर बघा, हे आता कन्फर्म झालेलं आहे आणि निर्णयामध्ये सांगितलेलं आहे 15 फेब्रुवारी पर्यंत कॉलेज वगैरे बंद राहणार आहेत आणि जे लेक्चर्स असतील आणि एक्झाम्स असतील ते सर्व काही ऑनलाईन पद्धतीने होतील। म्हणून आता हे कन्फर्म करा की तुमच्या जे एसपीपीयू असेल किंवा कोणतीही युनिव्हर्सिटी असेल महाराष्ट्रामध्ये, तर त्यांच्या परीक्षा ज्या असतील तर त्या ऑनलाईन मल्टिपल चॉईस क्वेश्चनद्वारेच घेतल्या जातील। एसपीपीयूचंही रिगार्डिंग असंच तुम्हाला डिसिजन पाहायला मिळणार आहे, हे कन्फर्म आहे। मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्येच जे ऑनलाईन मोड असेल तो असेल। दुसरी गोष्ट, परीक्षा कधीपासून स्टार्ट होत आहे, तर ते बघा, महेश काकडे सरांनी ऑफिशियली स्टेटमेंट दिलेलं आहे। फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या ऑफिशियल एक्झाम ज्या आहेत त्या ऑफिशियली सुरू होत आहेत। मग आता ह्याचा अर्ज भरायची मुदत काय दिलेली आहे? आता 30% पेक्षा जास्त विद्यार्थी असे आहेत एसपीपीयूचे ज्यांनी परीक्षा अर्ज भरलेला नाहीये, त्यांना शेवटची मुदत जी आहे ती 15 जानेवारी 2022 दिलेली आहे। कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परीक्षा अर्ज जे आहेत ते इथे भरायचे आहेत। आता हे समजलं, परीक्षा कधी स्टार्ट होत आहे, परीक्षेचा अर्जाची लास्ट डेट पाहिली तुम्ही आणि परीक्षेचा मोड पाहिला। आता विद्यार्थी संघटना काय म्हणलेल्या आहेत, तर अर्ज भरत असताना एखाद्या विद्यार्थ्याला शुल्काचा प्रॉब्लेम असला किंवा कोणत्याही कारणावर शुल्कामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेला अडवू नये, परीक्षेपासून कोणताही विद्यार्थी वंचित राहू नये, असं जर राहिल्यास विद्यार्थी संघटना आक्रमक होतील असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे। म्हणजे बघू शकता, विद्यार्थी संघटनांची जी सपोर्ट आहे ती अजून तुमच्यासाठी अवेलेबल आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारची न्यूज जी आहे ते आपल्या समोर आलेली आहे। जे सविस्तर वेळापत्रक असेल ते विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर होईल। जेव्हाही जाहीर होईल त्यावेळेस मी तुमच्यासाठी ते घेऊनच येईल। तसे इतरही विद्यापीठाच्या न्यूज मी सांगतच राहतो। चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, याच्या रिगार्डिंग काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शन मध्ये विचारा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका। सो थँक्स फॉर watching.